की विखुरला गेलेला मराठी माणूस म्हणजे ते मराठी अक्षर आहे आणि त्यांना बांधून ठेवणारी त्यांच्या डोक्यावरची रेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे वा, तुम्हाला मराठी माणसाचं वैशिष्ट्य काय वाटते? व्हॉट मेक्स अस डिफरंट फ्रॉम अदर्स? फार सहन करणं कोणाचं या मातीला किती जमलेलं असं मला थोडंसं या मातीचं वैशिष्ट्य वाटतं. तुमच्यासाठी संघर्ष म्हणजे काय? शब्द देऊन अनेकदा फसलो, पण दिलेला शब्द या जिभेला कधी फिरवू दिला नाही. खूप परीक्षा झाली पण स्वाभिमान हरवू दिला नाही. वाट्याला आलं ते सहन केलं, पण या जगाला मी माझा आवाका ठरवू दिला. तुम्हाला कधी भीती वाटते? भीती असली पाहिजे. भीती हे शहाण्या माणसाचं लक्ष. म्हणजे एखाद्या ठिकाणावरून उडी मारल्यानंतर मरायची शक्यता असेल बरोबर. तर ती उडी न मारण्याची भीती वाटणं म्हणजे तुम्ही कुठेतरी शहाणे आहे. भीती आणि फेथ मी कुठेतरी वाचलं होतं की दोन्ही गोष्टींमध्ये कॉमन हेच आहे की त्यात वर्तमानातलं काय नसतं. ज्या गोष्टीबद्दल बोलता येत नाही ती गोष्ट म्हणजे मला वाटते खऱ्या अर्थानं मैत्री आहे. अरे वा. तर एखाद्याला हात देईपर्यंत फार विचार करून देता आला पाहिजे आणि एकदा हात दिला तर मात्र त्याच्यावर विश्वास ठेवून डोळा मिटता आला पाहिजे. अरे वा. अशा प्रकारे साधारण मैत्री असावी. आज मी अनेकदा पालकं बघतोय की 11वी-12वीला मुलं ज्यावेळेस जातात त्यावेळेस संगतीबद्दल फार त्यांना भरपूर. टोकलं जातंय, बोललं जातंय आणि ती काळाची गरज पण आहे. पण थोडंसं आपण आपल्या विद्यार्थ्यावरच तर त्याच्या विचाराच्या बैठकीवर चांगलं काम केलं तर तो जिथं जाईल तिथं चांगलंच करेल असं माझं मत आहे. म्हणजे ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडतात आणि मी त्याबद्दलच द्यायचं ठरवलं तर कदाचित मी काहीच देऊ शकणार नाही. म्हणजे एखादी गोष्ट तुमच्यावर घडली आणि तुम्ही मला येऊन सांगितली आणि जर मला त्याच्याबद्दल काहीतरी लिहिता आलं, मला तुमच्या भावनांना माझी लेखणी देता आली तर थोडंसं मी कुठेतरी लिखाण शिकलो असं माझं मत आहे. अगदीच संत तुकाराम महाराज सुद्धा म्हणायचे की देवळातल्या पुजाऱ्याला जेवढा देवावर अधिकार आहे तेवढाच अधिकार कोठ्यातल्या वेश्याला सुद्धा देवावर आहे. हे एक रेबलिस्टपण असल्याशिवाय माणसाच्या मनात येत नाही. इच्छा वेगळी आणि वासना वेगळी. युनिव्हर्स इच्छा पूर्ण करू शकतो, वासना करू शकत नाही. नाहीतर उद्या एखाद्याची इच्छा होईल की उद्याच्या उद्या सगळे भस्मसात हो आणि बंद हो, हा तर आसुरीपणाच आहे. बरोबर. हा कसा युनिव्हर्सनं पूर्ण करायचा? त्यामुळे मी असं म्हणतो की ज्याचा वासनांवर कंट्रोल आहे, ज्याचा स्वतःवर कंट्रोल आहे, त्याच्या बाबतीतच मॅनिफेस्टेशन खरं होऊ शकते. नाही अगदीच तुम्ही सुद्धा म्हणता तुमचा विश्वास आहे, पण तुम्ही ऑन कॅमेरा सांगू शकता का मी जे मॅनिफेस्ट केले ते 100% आहे असं झालं? शिवराय, मी आर्यन अजितराव आणि माझ्या शोचं नाव आहे द हंट विथ आर्यन शो. गेल्या 2 महिन्यापासून मी सातत्याने तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतोय. काहीतरी आपल्या मराठी मुलांसाठी मला जे करायचं आहे तो सकारात्मक प्रयत्न मी काहीतरी करायचं ठरवले. हाच अजेंडा घेऊन आपण आपलं चॅनल सुरू केलं आहे. आता ह्यावेळीचा विषय थोडा वेगळा आहे की मी आता गेले 5 वर्ष UK मध्ये राहतोय आणि त्याच्या निमित्तानं मला बरेच युरोपियन देश फिरायचा योग आला. जर्मनी असू दे, फ्रान्स असू दे. एक मात्र कळालं की ह्या लोकांचं आपापल्या भाषेवर असलेलं प्रेम किंवा कट्टरता म्हणायला सुद्धा हरकत नाही आणि बसवलेली अशी सिस्टीम की ज्याच्यामुळे तुम्हाला भाषा त्यांची यावीच लागते किंवा बोलावीच लागते. हे अत्यंत मला कौतुकास्पद वाटलं. आता मला एका गोष्टीचा खूप राग येतो की काही लोकांना असं वाटतं की मराठी बोललं की आपण कुठेतरी कमी आहे किंवा हा जो इन्फिरिटी कॉम्प्लेक्स जो हल्लीच्या लोकांच्यात आलेला आहे की मी मराठी बोललं तर मी असं काही चुकते का, ह्या विचारधारेचा थोडासा मी विरोधक आहे असं मला हरकत नाही. आता अशाच गोष्टींवर चर्चा करण्यासाठी असं कोणीतरी की जे आपल्या यूथला संबोधेल, जे आपल्या तरुणांच्या मधलं स्वतःमधलं असेल, त्यांचं लेखन, त्यांचं प्रखर मत हे ऐकत राहावंच वाटेल असा कोणतरी व्यक्ती आज आपण पॉडकास्ट आपल्या घेणार आहोत आणि ते म्हणजे राहुल राजाराम पाटील. आणि चला तर आपण अजिबात वेळ न घालवता आपला आजचा पॉडकास्ट सुरू करू. आणि आमची जी चर्चा आहे ही मराठी असू दे, लेखन, राजकीय, अराजकीय असं या समीकरणांनी असलेला हा आजचा पॉडकास्ट असेल. चला तर मग नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या पॉडकास्टमध्ये आणि आपले गेस्ट आहेत आजचे राहुल राजाराम पाटील. अजिबात आपण वेळ न घालवता पॉडकास्ट सुरू करूया आणि पहिला तुमचे आभार की आज तुम्ही आपल्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला टाइम दिला. थँक्यू. आणि या पॉडकास्ट रेकॉर्ड करण्यासाठी तयार झाला. झाला. थँक्यू सो मच. पहिला एकदम बेसिक सुरुवात करतो. जसं तुम्हाला आता सांगितलं की मी UK मध्ये असतो. ब्रिटिश, मराठी किंवा इतिहास असे शब्द जर ऐकले तर काय त्याच्यामागे तुमचे थॉट्स आहेत? बरेच मी तुमचं लेखन बघतोय किंवा तुमचे व्हिडिओज ऐकतोय, त्याच्यावर काय थॉट आहे तुमचा? नाही, मी अनेकदा एक इंटरव्ह्यू दिला होता आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये पण या वाचनाबद्दल मी उल्लेख केला होता. साधारण आठवड्यातला एक दिवस म्हणून मी तो रविवार निवडलाय आणि दर रविवारी
सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास हा वाचनाचा छंद हम्म. मी जोपासण्याचा प्रयत्न करत असतो. तर एका रविवारी मी सकाळी ब्रिटिशांचा इतिहास वाचत होतो. तो इंग्रजीत वाचला. हम्म. आणि रात्री भारतावर झालेल्या परकीय आक्रमणाचा इतिहास हम्म. मी मराठी भाषेत वाचला. तो मराठी आणि साधारण हिंदी भाषेत वाचला. बरोबर. ब्रिटिशांचं साम्राज्य इतकं मोठं होतं की तिथं सूर्य सुद्धा मावळत नव्हता, असा तो त्यांचा इतिहास वाचला. हम्म. तो इंग्रजी भाषेत वाचला आणि आपला थोडासा परकीय आक्रमणाचा हम्म. इतिहास मराठी. या भाषेत वाचल्यानंतर रात्री एक विचार माझ्या मनामध्ये गोळा लागला आणि तो मी माझ्या शब्दात मांडायचा प्रयत्न हम्म. केला होता. आणि तो थोडासा असा होता की आपण जर नीट बघितलं तर इंग्रजी भाषेला डोक्यावरती रेषा नसतात बरोबर. आणि मराठी आणि हिंदी भाषेला डोक्यावरती रेषा असतात. याबद्दलच मी माझ्या भाषेत लिहिलं होतं की वर्तवणुकीवरूनच माणसांच्या त्यांच्या भाषा ठरल्या असतील. या देशातली माणसं काय भाषेतले अक्षर सुद्धा एकत्रित थांबणार नाहीत, या भीतीनं कुणीतरी त्यांच्या डोक्यावर त्यांना बांधून ठेवायसाठी रेषा मारल्या असतील. अरे वा, म्हणजे मस्त. हा इतिहास वाचत असतानाच जसं वाचनाचे या कलेचं वैशिष्ट्यच हे आहे की तुमचं रोज मत बदलत जातं किंवा इम्प्रूव्ह होत जातं. बरोबर. मग जसं मी शिवाजी महाराजांचा, मराठी माणसाचा, या सह्याद्रीच्या माथ्याचा इतिहास वाचला त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की कोणी यायचं बाई बाटवायचं, कोणी यायचं जमीन नासवायचं, विचारणारं कोणच नव्हतं. आणि अशामध्ये एकानं जन्म घेतला आणि सांगितलं की उद्यापासून ही सगळी नाटके बंद. आणि बघता बघता इथल्या स्थानिकांचं स्वतःचं हक्काचं राज्य आलं. आणि मग मला कुठंतरी कळालं की विखुरला गेलेला मराठी माणूस म्हणजे ते मराठी अक्षर आहे आणि त्यांना बांधून ठेवणारी त्यांच्या डोक्यावरची रेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे वा, हे साधारण माझं किती मस्त छान रिप्रेझेंटेशन आहे. मला वाटतं हे जे भाषेचं सध्या मला वाटतं जे हॉट टॉपिक सुरू आहे करंटली त्याच्याकडे बघण्याचा एक खूप छान दृष्टिकोन आहे. त्याच्यावर असं वाटतं की आता तुमच्यासारखा मी पण मराठी भाषेवर प्रेम करणाराच एक इंडिव्हिज्युअल मला हरकत नाही आणि याचाच एक भाग म्हणून आपण जो आपला पॉडकास्ट UK मधून सुरू केला. तुम्हाला मराठी माणसाचं वैशिष्ट्य काय वाटते? व्हॉट मेक्स अस डिफरंट फ्रॉम अदर्स? मला असं वाटतंय स्वतःला आपण कायम चांगलंच म्हणायला पाहिजे किंवा म्हणतच असो, पण ह्या संदर्भातला इतिहास जर आपण बाहेरचा वाचला तर ह्युएन सांग नावाचा एक चायनीज मॉन्क होता. तो देशामध्ये आल्यानंतर त्यानं, मला माफ करा पण त्या पुस्तकाचं नाव वेस्टर्न रेकॉर्ड असं काहीतरी आहे. बरं. त्यामध्ये त्यानं देशाचं वैशिष्ट्य, इथल्या माणसांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य लिहिले. तो ज्यावेळेस महाराष्ट्राचा प्रांत फिरला तर त्यानं महाराष्ट्राबद्दल जे लिहून ठेवलंय मराठी माणसांबद्दल जवळपास 1600 वर्ष झाले असतात. अरे बापरे. त्यावेळेस त्यानं असं लिहून ठेवलं की इथली माणसं शिस्तप्रिय आहेत, चांगल्याशी चांगल्यानं वागतात, पण वाईटाची खोड जिरल्याशिवाय राहत नाहीत. आणि हे ते लिहित असतानाच त्यानं पुढे असंही सांगितलं की अन्यायाविरुद्ध चटकन पेटून उठणारा हा समाज आणि इथल्या लोकांना विद्या ग्रहण करायची. मग मला साधारण असं वाटायला लागलं की त्याचं सगळ्याच बाबतीतलं बघायचं मत चांगलं आहे का, सगळ्यांचं कौतुक करताना बरोबर. आपलं पण केलंय का. पण असंही नाही दिसलं. त्यानं गुजरात बद्दल, अर्थात आता आपल्याला एक भारतीय म्हणून गुजरात बद्दल सुद्धा तितकाच अभिमान असला पाहिजे, बरोबर. पण त्याचं गुजरात बद्दलचं मत तितकं चांगलं नाही. त्यामुळं मला असं वाटतं की ते जो डेटा आहे हा 1600 वर्षापासूनचा आहे. त्यामुळे आपल्या मातीतच उपजतच हा गुण आहे की आपली माणसं अन्यायाविरुद्ध पेटून उठतात किंवा फार सहन करणं कुणाचं हे या मातीला कधी जमलेलं नाही. असं मला थोडंसं या मातीचं वैशिष्ट्य वाटतं. नाही, खूप छान. नेक्स्ट याच्यावरच एक प्रश्न आहे की तुमच्यासाठी संघर्ष म्हणजे काय आहे? आता आपण युजली बघतोय की स्टुडंट्स सुसाईड हे खूप वाढलेलं आहे, स्पेशली जर आपण महाराष्ट्राचे नंबर्स बघितले. आता मला वाटतं कुठेतरी मुलांची संघर्ष करण्याची ताकद कमी झाली आहे की नाही याच्याबद्दल जास्त मी बोलणार कोण किंवा मी ठरवणार कोण हे मला मान्य आहे. पण असं एखादं उत्तर की जे बघून एखादं वाटतं की हा संघर्ष हा केलाच पाहिजे प्रत्येकाने. तर माझं असं मत आहे की संघर्षाची प्रत्येकाची व्याख्या आपापली वेगळी आहे. म्हणजे ज्यांना 2 वेळचं खायला मिळत नाही त्यांना ते मिळवणं हा संघर्ष आहे. त्याला राहायला घर नाही त्याला घर मिळवणं हा संघर्ष आहे. ज्याच्याकडे सगळं आहे त्याला मानसिक संतुलन नीट राहावं हा संघर्ष आहे. प्रत्येकाला देर इज ऑलवेज न्यू माउंटेन टू क्लाइंब. म्हणजे प्रत्येकाचे संघर्ष वेगळे आहेत, प्रत्येकाला जीवनातनं काहीतरी मिळवायचं. पण या सगळ्याची एकत्रित व्याख्या जर आपण म्हटलं तर माझं असं मत आहे की मनुष्याला जे समाधान आहे ते ग्रोथमध्ये आहे. म्हणजे अगदीच आपण फार खालून बोलायचं ठरवलं तर आपण दोघांनी मिळून जर समजा एखादी 4 चाकी मोठी घेतली तर त्यामध्ये आपल्याला हॅपीनेस आहे. हे जर अंबानीच्या मुलगाने तीच गाडी घेतली तर कदाचित ती गाडी घ्यायला सुद्धा तो जाणार नाही. बरोबर. कारण त्या गाडीत बसल्यानंतर त्याला ग्रोथ नावाची फिलिंग नाही.
त्यामुळे त्याला आपण संघर्ष केले, काय मिळवलं असं वाटणार नाही. प्रत्येकाचे आपापले मार्ग आहेत. पण या सगळ्यामध्ये आपण स्वतःला कोण समजतोय, आयडेंटिटी काय, ह्याच्यावरनं आपला संघर्ष ठरतोय. त्यामध्ये जगाला मी माझा आवाका ठरवू न देणं, मला असं वाटतं की हे फार महत्वाचं आहे. याबद्दलच मी एकदा असं लिहिलं की शब्द देऊन अनेकदा फसलो, पण दिलेला शब्द या जिभेला कधी फिरवू दिला नाही. खूप परीक्षा झाली, पण स्वाभिमान हरवू दिला नाही. वाट्याला आलं ते सहन केलं, पण या जगाला मी माझा आवाका ठरवू दिला नाही. म्हणजे मोठं स्वप्न बघणं सुद्धा ज्या काळामध्ये मला असं वाटतं चुकीचं होतं, किंवा विशिष्ट लोकांनीच विद्या ग्रहण करावी अशी वेळ होती, त्यावेळेस संत तुकाराम महाराजांनी जो संघर्ष केला तो जगाच्या चांगल्यासाठी होता. बरोबर. चहूबाजूनं सैतानांचा नंगानाच चालू असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वसमावेशक मोठं स्वप्न बघितलं. हा संघर्ष होता, तो समाजासाठी संघर्ष होता. संघर्ष काय असावा, कुठं असावा, पण स्वतः संघर्ष करून जगाचं चांगलं व्हावं. म्हणजे ज्याला अगदीच वाईट भाषेत सांगायचं झालं तर घर जाळून ज्यांनी, किंवा घराणं जाळून, किंवा अखंड जीवन जाळून समाजाला अग्नी किंवा प्रकाश देण्याचं काम केलं, अशा माणसाचा संघर्ष इतिहास लक्षात ठेवत असतो. हे मात्र मला नक्की तुम्हाला सांगावं लागतं. नाही, खूप छान. नक्कीच मला वाटते संघर्षाशिवाय कृत नाही ही कन्क्लुसिव्हली स्टेटमेंट म्हणायला हरकत नाही. तुम्हाला कधी भीती वाटते? भीती मला बऱ्याच गोष्टींची वाटते. म्हणजे सगळ्यात पहिली भीती की मला एकानं सहज विचारलं होतं की तू भूताला घाबरतोस का? माझं त्याला नॅचरल उत्तर होतं, आणि जे खरं होतं की मी देवाला घाबरतो. म्हणजे घाबरायचंच असेल तर जो माझं कल्याण करू शकेल अशा गोष्टीला मी घाबरणं पसंत करेन. आणि भीती असली पाहिजे. भीती हे शहाण्या माणसाचं लक्षण आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणावरून उडी मारल्यानंतर मरायची शक्यता असेल, बरोबर, तर ती उडी न मारण्याची भीती वाटणं म्हणजे तुम्ही कुठेतरी शहाणे आहे. भीती आणि फेथ, मी कुठेतरी वाचलं होतं की दोन्ही गोष्टींमध्ये कॉमन हेच आहे की त्यात वर्तमानातलं काय नसतं, भविष्याबद्दलचे अंदाज. म्हणजे ना कुणाला देव दिसला, ना कुणाला बुद्ध दिसला. ह्या दोन्ही मला असं वाटतं मनाचेच खेळ आहेत. त्यामुळे भीती वाटणं फार चुकीचं आहे असं माझं मत नाही. आणि स्वाभाविक बऱ्याच गोष्टींची भीती वाटते, पण मुळात धाडस हा शब्द ज्यावेळेस येतो, भीती असताना ती झुगारून जे करतोय त्याला कदाचित माणसं धाडस म्हणत असत. जर तुम्ही स्वतःला धाडसी म्हणत असाल तर तुम्हाला कुठं ना कुठं कशाची तरी भीती आहे, ती ओव्हरकम करताय, मग तुम्ही धाडसी बनता. ही त्याला प्रोसेस आहे. बरोबर. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीतीच नसेल तर त्याला धाडसी हा शब्द येणार नाही. त्याला कदाचित सायकोपाथ हा शब्द येईल, किंवा त्याला आपण विक्षिप्तपणा म्हणू शकतो. भीती वाटणं हे माणूस हुशार किंवा शहाणा असण्याचं लक्षण आहे. त्यामुळं एकाच वेळी जर मला हुशार आणि शहाणा म्हणून घ्यायचं असेल तर थोडी मला कशाची ना कशाची भीती वाटत राहणे फार गरजेची गोष्ट आहे. त्यामुळे स्वाभाविक पद्धतीने मला वाटतं. बरोबर आहे. म्हणजे विचारण्याचं पर्पज हा होता की आता जे काही आज तुम्ही ज्या पोझिशनला आहे, असं मला वाटतं की मी कॉमन साधारण सर्वसामान्य माणूस, भीती हा खूप माझ्यासाठी कॉमन वर्ड आहे, म्हणून मला तुमचा पर्स्पेक्टिव्ह त्याबद्दल जाणून घेता. पण छान उत्तर होतं. आता इतक्या तुमचा लोकांचा संपर्क होतोय, मैत्री छोटा जरी शब्द तरी मला वाटते खूप मोठी ताकद आहे. कदाचित त्याच शब्दामुळे आज आपण ह्याचं पॉडकास्ट रेकॉर्ड करतोय. बरोबर. त्याच्याबद्दल काहीतरी मला छान ऐकायला आवडेल. नाही, मला असं वाटतंय की मैत्रीबद्दल ज्या गोष्टीबद्दल बोलता येत नाही ती गोष्ट म्हणजे मला वाटते खऱ्या अर्थानं मैत्री आहे. पण ती मी तुम्हाला परत एकदा सांगतो, मैत्री हा शब्द जरी चांगला असला, किंवा मैत्री ही गोष्ट आहे, समजा एक धरून चला की थिंग, तर ती चांगली किंवा वाईट हे तर तुम्ही कुणावर करता याच्याशी ठरणार आहे. बरोबर. संगत जे आपण म्हणतोय, संगतच कर्णानं केली ती 100 जणांबरोबरची होती, अर्जुनानं केली ती एका बरोबरची होती, 100ला 5 भारी ठरले. हा या भारत भूमीचा इतिहास आपण वाचतोय. या चुकलेल्या संगतीबद्दल मी एकदा असं लिहिलं होतं की आग विझवणाऱ्या वारानेच कसा वनवा पेटवला, संगत चुकली कर्णाची आणि त्यानं अधर्म रेटवला, गोडवात संपला पाण्याचा जेव्हा नदीला कोणीतरी समुद्र भेटवला. म्हणजे मला असं वाटतंय की आपली संगत आपली दिशा ठरवत असते, किंवा बऱ्याचदा आपली दिशा सुद्धा आपली संगत ठरवत असते. म्हणजे अगदी तुम्ही जर वारीलाच जायचं ठरवलं तर रस्त्यात तुम्हाला अर्थात वारकरी भेटणार आहेत, त्यात त्यांची काही चूक नसणार आहे. जर तुम्ही दारूच्या अड्ड्यावरच जायचं ठरवलं तर तिथं तुम्हाला आपोआप
दारुडे भेटणे हे क्रमप्राप्त आहे. बरोबर. त्यामुळे हे मला असं वाटतं की हे दुधारी शस्त्र आहे, ती जपून केली पाहिजे. म्हणजे अगदी माझ्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्याला हात देईपर्यंत फार विचार करून देता आला पाहिजे, आणि एकदा हात दिला तर मात्र त्याच्यावर विश्वास ठेवून डोळा मिटता आला पाहिजे. अरे वा. अशा प्रकारे साधारण मैत्री असावी, असं माझं या मैत्रीच्या बाबतीतलं मत आहे. म्हणजे कुठेतरी पूर्वी जे लोक म्हणायचे की तुमचं जी संगत आहे हीच तुमची दिशा ठरवते लाईफ मधले, हे करेक्ट असं मला हरकत नाही. ते एका सर्टन एक्सटेंट पर्यंत खरं आहे. जसं की म्हणजे अगदीच तुम्हाला खरं सांगायचं झालं तर मी आज तुम्हाला आणि मला विचारलं, म्हणजे देर इज दिस कोट फ्रॉम अब्राहम लिंकन, की जर मला एखादं झाड 6 तासात कापायचं असलं तर मी 4 तास सुराला धार देईन, कारण धार झालेल्या सुरानं 2 तासात झाड कापता. बरोबर. म्हणजे ज्याच्याकडे विचारांची स्वतःची बैठक पक्की आहे असा माणूस कुणाबरोबर फिरतो याच्याशी काय फारसं घेणं देणं नाही. म्हणजे अगदीच तुम्हाला आणि मला विचारलं की तुम्ही जर रोज 100 दारुड्यांबरोबर फिरायला चालू केलं तर काय होईल, तर अर्थात आपण दारुडे होऊ. 100%. पण जर तुम्हाला आणि मला सुद्धा हे सगळ्या गोष्टी कशा माहिती आहेत बघा, आधीपासूनच माहिती आहेत आपल्याला. मी जर तुम्हाला प्रश्न विचारला की स्वामी विवेकानंद जर 100 दारुड्यांबरोबर फिरले तर काय होईल, तर तुमचंही स्वाभाविक उत्तर असणार की 100 दारुडे दारू सोडतात. बरोबर. मग ह्यांच्यावर काय संख्येचा फरक पडला नाही, तर कुठेतरी विचारांची बैठक पक्की आहे. त्यामुळं आज मी अनेकदा पालकं बघतोय की 11वी-12वीला मुलं ज्यावेळेस जातात त्यावेळेस संगतीबद्दल फार त्यांना भरपूर. टोकलं जातंय, बोललं जातंय, आणि ती काळाची गरज पण आहे. पण थोडंसं आपण आपल्या विद्यार्थ्यावरच जर त्याच्या विचाराच्या बैठकीवर चांगलं काम केलं तर तो जिथं जाईल तिथं चांगलंच करेल असं माझं मत आहे. त्यामुळं जसं आपण म्हणला की संगत जपून केली पाहिजे, तर संगतीपेक्षा आपण विचारांची संगत ही थोडीशी जास्त चांगली केली पाहिजे. अनेक जण आहेत ज्यांना संगत चांगली का वाईट याच्याशी फरक पडला नाही. बरोबर. अगदीच बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर बघितलं तर चारही बाजूनं निगेटिव्हिटी असताना त्या माणसानं ती सगळी झुगारून जी संगत जी कायम त्रास देत होती, खालचा माणूस म्हणून हिणवत होते, त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करून पुस्तकांना मित्र बनवून, म्हणजे त्यांच्याबद्दल सुद्धा मी असंच एकदा गमतीत लिहिलं होतं की अडथळ्यांनीच त्यांच्या हातात परिवर्तनाचं सूत्र दिलं. कुणीच नव्हतं सोबत तेव्हा त्यांनी पुस्तकांना मित्र केलं आणि तो माणूस इतका मोठा झाला. त्यामुळं निराशाजनक न राहता कुठेही प्रत्येक गोष्टीचं उत्तर सकारात्मक शेवट असावा असं माझं मत असतं. त्यामुळे माझं याबद्दलचं उत्तर असं एक आहे की एकदा तुम्ही चांगला मित्र व्हा, तुमच्या आयुष्यात आपोआप चांगली माणसं येत जातील. ती वाईट आहेत काय चांगल्या याच्याबद्दल दुसरी चिंता करायची वेळ येणार नाही असं मला अरे वा, किती छान. मधी आता मला वाटतं तुमचं सोशल मीडिया तुम्ही सध्या खूप ऍक्टिव्ह आहे आणि भरपूर तुमचे फॉलोअर्स आहेत. मी तुमच्या रील्स किंवा व्हिडिओज थ्रू जातो आणि तुम्ही प्रेमाबद्दल भरपूर लिहिले. असं मी पोस्ट नाही केले खरं, ते तुम्हाला आता कोणी सांगितलं मला माहित नाही. मी प्रेमाबद्दल पोस्ट करणं ओव्हरऑल वाचताना वाटते कुठेतरी तुम्हाला प्रेम झाले कदाचित. जरा मी माझं पेज एकदा परत बघितलं पाहिजे. प्रेमाबद्दल कधी काय लिहिले नाही, काय आहे म्हणजे ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडतात, म्हणजे ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडतात आणि मी त्याबद्दलच लिहायचं ठरवलं तर कदाचित मी काहीच लिहू शकणार नाही. म्हणजे एखादी गोष्ट तुमच्यावर घडली आणि तुम्ही मला येऊन सांगितले आणि जर मला त्याच्याबद्दल काहीतरी लिहिता आलं, मला तुमच्या भावनांना माझी लेखणी देता आली, तर थोडंसं मी कुठेतरी लिखाण शिकलो असं माझं मत आहे. पण बऱ्याचदा असं होतं की मित्र येऊन काहीतरी सांगतात, बरोबर, मग त्याच्याबद्दल मी विचार करत असताना लिहितोय. अगदीच अलीकडच्याच काळात एक सिच्युएशन सांगतो. एक गरीब मुलगा आहे आणि त्याला त्याच्या आवाक्याबाहेरची फार मुलगी एखादी आवडलेली आहे किंवा त्याचं प्रेम अत्यंत श्रीमंत घरातल्या एखाद्या मुलगीवर झालं, जी दिसायला सुद्धा चांगली असावी. तर त्याच्या भावना त्यानं मला सांगितल्यानंतर मी त्याच्याबद्दल एकदा असं लिहिलं होतं, ती राजाची राजकुमारी आणि इकडे दमडाही नव्हता माझ्या खिशात. ती राजाची राजकुमारी आणि इकडे दमडाही नव्हता माझ्या खिशात. किती अंतर असतं ना स्वप्नात आणि वास्तवात, तेवढंच अंतर होतं त्याच्यात आणि माझ्यात. तिचं दिसणं आवाक्या बाहेरचं, तिचं असणं आवाक्या बाहेरचं, आमच्यातलं अंतर आवाक्या बाहेरचं. पण काय करू, मला तिचा स्वभाव आवडला. एरवी तर डबक्यात सुद्धा बुडतो मी, आणि यंदा मात्र पोहण्यासाठी समुद्र निवडलाय. अरे वा. म्हणजे आता ह्या झाल्या त्याच्या भावना, त्या काय माझ्या असण्याची गरज नाही. पण कारण एक माणूस एखाद्या विषयातनं किती शिकू शकतो. चाणक्याचंच एक वाक्य की दुसऱ्याच्या अनुभवातनं शहाणं व्हायला शिका. प्रत्येक अनुभव तुम्हाला स्वतःला घेता येणं शक्य नसतं किंवा परवडणार नसतं. त्यामुळं अनेक गोष्टी आहेत, ते प्रेमाबद्दलच नाही,
अनेक द्वेषाच्या गोष्टी असतील, अनेक मैत्रीच्या असतील, अनेक फसवणुकीच्या असतील. बरोबर. त्या दुसऱ्यांकडनं शिकून कुठंतरी त्याच्यातनं आपल्याला काही लिहिता येते हा माझा प्रयत्न चालू असतो. त्यामुळे अशाबद्दल सुद्धा मी बरंच लिहायचा प्रयत्न करतो, पण ते पोस्ट करायचा प्रयत्न करत नाही. कारण मग मग असे मित्र म्हणतात की तुमच्याकडे बघून वाटते तुम्हाला काहीतरी प्रेम झालं. त्यामुळे मी त्यात शक्यतो टाळत होतो थोडं. नाही, छान होतं. मला वाटतं बऱ्याच जण हे ऐकून त्यांचं पहिलं नसलेलं मिळालेलं प्रेम आठवेल असावं. सगळ्यात आता एकदम करंटली मला वाटतं युथमध्ये खूप फेमस आहे की मॅनिफेस्टेशन आणि भरपूर त्याच्याबद्दलचे कोर्सेस आणि वगैरे वगैरे. माझा पर्सनली त्याच्यावर विश्वास आहे अप टू सम एक्सटेंट. तुमचं मॅनिफेस्टेशन बद्दलचं मत काय? नाईस क्वेश्चन. म्हणजे मला अपेक्षा नव्हती की मॅनिफेस्टेशन पर्यंत आपला विषय जाईल, पण तुम्ही ठीक आहे. आता यूथमध्ये जे ट्रेंडिंग टॉपिक्स आहेत त्याच्याबद्दल आपण बोलल्याबद्दल जरा मला बरं वाटतंय. पण मी तुम्हाला पहिलाच सांगतो, मॅनिफेस्टेशन एक स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आपण जर धरली, तसं हिंदुइझम एक स्पिरिच्युअल प्रॅक्टिस आहे, इस्लामिक स्पिरिच्युअल प्रॅक्टिस होऊ शकते, ख्रिश्चनिझम होऊ शकते. पण या प्रॅक्टिसेसमध्ये ज्या ज्या लोकांनी ऐकल्यानंतर आहे असं फॉलो केलं, ते त्या त्या धर्माचे भक्त झाले. बरोबर. आणि म्हणजे एखादा देव सांगितला आणि आपण बरोबर जाऊन काही विचार न करता पाया पडायला चालू केलं तर आपण एक आदर्श भक्त झालो. बरोबर. आणि ज्यांनी ज्यांनी या व्यवस्थेला, त्या देवाला सरेंडर न करता प्रश्न विचारण्याचा धाडस केला, ते संत झाले. अरे वा. म्हणजे अगदीच संत तुकाराम महाराज सुद्धा म्हणायचे की देवळातल्या पुजाऱ्याला जेवढा देवावर अधिकार आहे तेवढाच अधिकार कोठ्यातल्या वेश्याला सुद्धा देवावर आहे. हे एक रेबलिस्टपणा असल्याशिवाय माणसाच्या मनात येत नाही. मग अर्थात ज्यावेळेस मी मॅनिफेस्टेशन ही प्रोसेस ऐकली त्यावेळेस आहे असा विश्वास ठेवण्यापेक्षा मी त्या तर्काच्या मागं जायचा प्रयत्न केला. बर. त्यामध्ये असं सांगितलं गेलं की तुम्ही इमॅजिन करा. म्हणजे मी फार मोठा बिलिव्हर आहे मॅनिफेस्टेशनचा, हे पहिल्यांदा मला सांगितलं पाहिजे. बरोबर. राईट. पण त्यामध्ये सांगितलं काय केलंय की तुम्ही एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवा किंवा ती इमॅजिन करा आणि ती आहे अशी सत्यात उतरेल. मी त्याला का विचारायला चालू केलं, म्हणजे माणसाचा क्युरिओसिटी असल्याशिवाय स्पिरिच्युअल गोष्टीमध्ये माणूस अजून पुढे जाऊ शकत नाही, माझं मत आहे. अर्जुनाला क्युरिओसिटी नसते तर श्रीकृष्णाची इच्छा असताना सुद्धा त्याला गीता कानावर देता आले नसते किंवा सांगता आले नसते. क्युरिओसिटीच माणसाला आध्यात्मिक बनवते. किंबहुना स्वामी विवेकानंदाने सुद्धा वननेसच्या थेअरीबद्दल असेल किंवा त्यांच्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसमध्ये धर्माची उत्पत्तीच क्युरिओसिटीतनं झाली असं लिहिले. म्हणजे माणूस मेल्यानंतर पहिला देव जो पूजला जगाच्या इतिहासाने, पहिला देव जो पूजला तो एक वारलेला माणूस होता. तो कोणाला दिसेना. आणि हे साधारण स्पिरिच्युअलिटीची सुरुवात आहे. त्यामुळं ही मॅनिफेस्टेशन ही ज्यावेळेस मी टर्म ऐकली किंवा वाचण्यात आली त्यावेळेस मी विचार केला की बाबा हे असं कसं असू शकते की इमॅजिन केल्यानंतर जर हे गोष्टी घडत असत्या. बरोबर. तर 2 मिनिटं मला निगेटिव्ह घेऊ नका, पण बॉलिवूड अभिनेत्रीच्या बाबतीत काय काय झालं असतं. फक्त इमॅजिनेशन काम करू शकत. मग मी असं का ह्याच्याबद्दल विचार करायला चालू केला. त्यावेळेस एक गोष्ट कळाली की ही झाली वासना. इच्छा वेगळी आणि वासना वेगळी. युनिव्हर्स इच्छा पूर्ण करू शकते, वासना करू शकत नाही. नाहीतर उद्या एखाद्याची इच्छा होईल की उद्याच्या उद्या सगळे भस्मसात व्हावं आणि बंद व्हावं, हा तर आसुरीपणा झाला. बरोबर. हा कसा युनिव्हर्सनं पूर्ण करायचा. मग मला कळालं की वासना तर युनिव्हर्स पूर्ण करू शकत नाही. मग दुसरा माझ्या मनात थॉट आला की माझी जी इच्छा आहे ती युनिव्हर्सला वासना वाटली तर कसं करायचं. मग थोडस वाचत गेलो आणि मला या क्युरिओसिटी मी कधी माझ्यात मरू दिलेली नाही. त्यामुळे मी एक गोष्ट वाचली की एक माणूस येतोय, तो आशीर्वाद देतोय की उद्या पाऊस पडेल आणि पाऊस पडतोय सुद्धा. बरोबर. मग मी त्याच्या खोलात गेलो तर मला एक गोष्ट काय आली की तुम्हाला 5 सेन्सेस आहेत. आता हे माझी धारणा, हे असं असेल असं माझं अजिबात मत नाही, पण मला असं वाटतं प्रत्येकाचे विचार ऐकून स्वतःचं मत बनवलं पाहिजे. तसं अनेकांचं मत ऐकल्यानंतरचा हा माझा विचार आहे. त्याच्यावर सुद्धा मी जसं म्हणलं की तुम्ही सुद्धा आहे असं ट्रस्ट ठेवण्याची गरज नाही. त्याबद्दल तुम्ही सुद्धा स्वतःचा अभ्यास करून तुमचं मत ठरवा. पण माझं याबद्दलचं असं मत आहे की आपल्याला 5 सेन्सेस आहेत. आपल्याला ऐकता येते, बोलता येते, टच जाणवतोय, स्मेल जाणवतोय. ह्या 5 सेन्सेसवर ज्याचा ताबा आहे त्याचा एक 6th सेन्स नावाचा एक विषय म्हणजे ज्याला फ्युचर आधी प्रेडिक्ट होतो. बॉल कुठं पडणार असेल तर बॅट्समॅनला आधी कळाला तर थोडासा त्याचा 6th सेन्स चांगला आहे किंवा गोष्टी घडणार तर तो डेव्हलप होत असावा. म्हणजे ज्याला वासना मारता येतात त्याच्या बाबतीत होत असावं. आणि कदाचित यामुळेच आपल्या स्पिरिच्युअलिटीमध्ये उपवास
नावाचा एक विषय असेल, कारण हे ज्यावेळेस घडत होतं त्यावेळेस फूड वॉज लस्ट, म्हणजे राईट. जेवण मिळवणं हे फार मोठी वासना होती, कारण ते मिळवायला आणि आजच्या गोडीला जी लस्ट आहे ते त्या काळी तर कोण कपडे सुद्धा घालत नव्हतं. बरोबर. त्यामुळे त्यावेळेचं लस्ट मोठं होतं ते फूड होतं. आणि या फूड बद्दल ज्याचा कंट्रोल असेल त्याच्या वासना मेल्या आणि त्याच्या इच्छा पूर्ण होतील असा संदेश वरपर्यंत जात असावा, हे तत्कालीन कुठल्या तरी स्पिरिच्युअल अभ्यास करणाऱ्या लोकांनी शोधला असावा आणि त्याने उपवास नावाची टर्म आणली असावी. बरं. त्यामुळे मी असं म्हणतोय की ज्याच्या वासनांवर कंट्रोल आहे, ज्याचा स्वतःवर कंट्रोल आहे, त्याच्या बाबतीतच मॅनिफेस्टेशन खरं होऊ शकते. नाही अगदीच तुम्ही सुद्धा म्हणता तुमचा विश्वास आहे, पण तुम्ही ऑन कॅमेरा सांगू शकता का मी जे मॅनिफेस्ट केले ते 100% आहे असं झालं? मग ते का होत नसेल? तर कुठेतरी आपला कंट्रोल कमी पडत असेल. म्हणजे तुम्ही काय आणि मी काय, आता आपल्या दोघांची वय असेल की आपण अजून विद्यार्थी दशेत आहे. बरोबर. त्यातलं बरंच आहे जे आपल्याला शिकायचं आहे, बरंच आहे ज्यांचं आपल्याला ऐकायचं आहे. आणि थोडंसं माझं असं मत आहे की 2 कान आहेत, 2 डोळे आहेत आणि 1 तोंड आहे. जास्ती बघितलं पाहिजे, वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर अर्ध बोललं पाहिजे. अरे वा. त्यामुळं सध्याच्या घडीला माझं याबद्दलचं असं मत आहे की ते अत्यंत योग्य आहे, पण त्यासाठी एक कंट्रोलमध्ये मनुष्य असणं फार महत्वाचं आहे. कारण अगदीच तुम्हाला पॉवर या शब्दाचा जर तुम्ही खोलात गेला की हु इज मोर पॉवरफुल, म्हणजे या सगळ्यामध्ये मॅनिफेस्टेशनचा स्टेशनचा विषय चालला तर मी थोडंसं डीप बोलतो. माझं एक काळचं वजन होतं जवळपास 130 किलो. अरे बापरे. 130 किलोचा असताना थोडंसं या सगळ्या टर्म्सचा मी इंट्रोड्यूस झालो. आणि मग मला बरेच जण असं डाएट करताना विचारायचे की तुला पावरलेस फील होत नाही का, पावरलेस फील होत नाही. आणि माझा एक स्वभाव आहे की मला जर एखादा प्रश्न विचारला तर अत्यंत संवेदनशील पद्धतीने मी त्याच्या मागे लागतोय, वेड्यासारखं, म्हणजे त्याच्याबद्दल विचार करून हे काय खरं काय खोट्याच्या खोलात जाणं हा माझा स्वभाव आहे. मग मी पॉवर या शब्दाच्या खोलात गेलो. नरेंद्र मोदी देशामध्ये पॉवरमध्ये आहेत. बरोबर. म्हणजे काय, तर देशामध्ये जे घडणार आहे त्याच्यावर नरेंद्र मोदींचा कंट्रोल आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात आहेत, म्हणजे महाराष्ट्रात काय घडणार ह्याच्यावर देवेंद्र फडणवीसांचा कंट्रोल आहे. आता आपण दोघांनी जर समजा डाएट चालू केलं, आणि बऱ्याच स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस आहेत की दोघांसमोर चिकन ठेवलं, दोघांनी ठरवलं की आपण डाएट करायचं, आणि तुम्ही ते खाल्लं, तुम्हाला तो कंट्रोल झाला नाही आणि मी ते कंट्रोल करून नाही खाल्लं, तर माझ्या मते मी जास्त पॉवरफुल आहे, कारण माझ्यावर कंट्रोल आहे. त्याला जगावर विजय मिळवायचा आहे, त्यानं स्वतःवर मिळवावं, हे जे सांगितलं गेलं त्याला कदाचित हे रिलेट करतोय मी. आणि आता स्पिरिच्युअल प्रॅक्टिस मला असं वाटतं प्रत्येकानं केली पाहिजे आणि ते स्वतःच्या डोक्याने केलं पाहिजे. याचा फायदा असा आहे की मी म्हणजे गीता मी 2-3दा वाचण्याचा प्रयत्न केला, तर त्यामध्ये सुख, दुःख, भय, भोग, प्रेरणा हे तुम्हाला कधी ना कधी फेस करायचंच आहे, असं थोडंसं या आशयाचं कुठेतरी डिस्क्रिप्शन मध्ये होतं, श्लोकामधलं मला आठवत नाही, तर ते डिस्क्राईब करतात ना आपापल्या पद्धतीने. तर ते भोग भोगायचेच आहेत हे फार पहिला मला निगेटिव्ह वाटलं. मग मी भोग म्हणजे काय याच्या मागे लागलो. भोग म्हणजे तुमच्या मनाविरुद्ध गोष्टी होणं आणि तुम्हाला त्रास होणं, म्हणजे तुम्ही तुमचे भोग भोगताय. तर झालं असं, मी तुम्हाला सांगतोय 130 किलो वजन असताना मी कुठेतरी जेवायला गेलो आणि माझं डाएट जस्ट चालू झालं होतं आणि मी खात नव्हतं आणि मला ते तळमळ होत होती की खाता येत नाही, कारण नवीन नवीन डाएट चालू केलं होतं. मग माझी मम्मी मला म्हणली की अरे एवढा कशाला त्रास करून घेतोयस, तू खा. त्रास करून घेणं म्हणजे भोग भोग. बरोबर. मग मी त्याच्यानंतर स्वतःचीच एक थिअरी अशी काढली की जर मी खातोय तर मला त्रास होत नाही, मी नाही खाताय तर मला होतोय, बरोबर. मग मी ह्याच्या मागं असं बघितलं की मी खात नाही तर मी माझे भोग भोगतोय, आणि मी देवापुढे प्रत्येक वेळी प्रार्थना करताना असं करायचं की माझ्या वाट्याचे जे भोग आहेत ते माझे मीच मला देतो, तू फक्त आशीर्वाद दे. आणि त्यामुळं डाएट करत असताना ज्यावेळेस ह्याच्याबद्दल विचार करायचो त्यावेळेस मला असं वाटायचं की मी माझे भोग कमी करतोय, आणि आता या सगळ्यामुळं माझे भविष्यातले भोग कमी झालेत का नाहीत ह्याच्याबद्दल मला अंदाज नाही, माझं वजन 100% या सगळ्यामुळे कमी झालं आणि मी थोडासा त्या बाबतीत फायद्यात आहे. नाही, खूप मला वाटतं छान आणि प्रॅक्टिकल पर्स्पेक्टिव्ह आहे प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचं. नंतर असं आहे की आजपर्यंत सगळ्यात ऐकला बेस्ट कोट कोणता, की इट माइट बी एन ॲडवाइस? आता तो इंग्लिशमध्ये आहे, पण आता थोडंसं आपलं मराठी भाषेचं तुम्ही इंट्रोडक्शन दिल्यामुळे तो मराठीत करून सांगणं हे माझं क्रम नाही, आहे. तुम्ही एक काम करा, इंग्लिशमध्ये मग सांगा. आणि नाही, तो कोट असा आहे की जगातली सगळ्यात सोपी गोष्ट काय, तर तुम्हाला जे पाहिजे ते मिळवणं ही जगातली सगळ्यात सोपी गोष्ट आहे, आणि जगातली सगळ्यात अवघड गोष्ट काय, हा विश्वास निर्माण करणं की तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मिळवू शकता. हा मला वाटते मी माझ्या लाईफच्या ह्याच्याबद्दल मागवळ्याशी बघून बघतोय तर हा मला सगळ्यात रिलेट करणारा कोट हा. आणि एखादा जो तुम्ही स्वतः लिहिलाय मोस्ट रिलेटेबल?
म्हणजे मला मी लिहिलेलं हा आवडलेलं. हा तसं मला डिफरेन्शिएट करता येणार नाही, पण किंवा एखादा बेस्ट कोट की तुम्हाला वाटलं की हा हे सगळ्यात आतापर्यंत मला सगळ्यात बेस्ट लिहिलंय. पण मी थ्रूआउट दिस जर्नी ज्यावेळेस मागं बघतोय त्यावेळेस मला असं वाटतं की मोठी स्वप्न बघायला गेल्यानंतर प्रत्येक वेळी म्हणजे असं होतं ना की आपण एक डेली मध्ये जगत असतोय, बरोबर. आपल्याकडे असं आहे तसं आहे, आणि काय तर होतं रियालिटी चेक मिळतोय अचानक की आपल्याकडे काहीच नाही असं वाटायला लागतं. राईट. तर त्या मुवमेंटला लिहिलेलं कोट आहे की ज्या ज्या वेळेस मोठं स्वप्न बघितलंय त्या त्या वेळेस वास्तवानं बडवलंय मला. अरे वा. झोप न लागू देणाऱ्या रात्रींनी आणि सोडून गेलेल्या मित्रांनी घडवले मला. म्हणजे अनेक माणसं होती ज्यांनी बरे वाईट अनुभव दिले, अनेक रात्री होत्या ज्यांनी पेशन्सची टेस्ट घेतली, आणि तेच कुठेतरी मला जे काय बनलोय बरं वाईट ते मी ह्या गोष्टींमुळे, आणि हा माझा त्याबद्दलचा एक ग्रेटफुलनेस आहे. आता जसं आपण प्रेमाबद्दल बोलालोय, मला वाटते रिगार्डलेस ऑफ एज फॅक्टर प्रेम हा सगळ्यांना असा विषय आहे की खूप इंटरेस्ट आहे मला वाटतं त्याबद्दल. अशा 2-3 सिच्युएशन सांगा मला की ज्यात तुम्ही आणि थोडंफार नाही, असं प्रेमाबद्दल काय? सिच्युएशन म्हणजे काय, ही सिच्युएशन झाल्याने मी लगेच लिहिलं असं होत नाही, पण एक सिच्युएशन अशी असते बऱ्याचदा की गोष्टी लोकांच्या हातात नसतात, किंवा परिस्थिती अशी असते की त्यामुळे वेगळं होणं ह्याच्याशिवाय गत्यंतर नसतं, आणि त्याच वेळी बऱ्याचदा एकाला कुणाला तरी लोक दोषी ठरवलं जाते. मला वाटतं हा तर चुकीचा नाही तर ती तर चुकीची. बरोबर. पण बऱ्याचदा सिच्युएशनच अशी असते की फक्त तीच चुकीची असते, त्यामध्ये चूक दोघांचीही नसते. ह्याबद्दल मी एकदा असं लिहिलं होतं की आता हातामध्ये हात नाहीत, तासाभराचे कॉल नाहीत, एकमेकांचे फोटो बघूनच आठवणी काढणं हा प्रेम व्यक्त करण्याचा जरिया झाला. एका वादळानं नौका बुडवली आणि बदनाम मात्र दर्या झाला. तिचंही प्रेम खरं होतं, त्याचंही प्रेम खरं होतं, पण वेगळं होणं हाच एक पर्याय झाला. ही एक सिच्युएशन अरे वा, खूप सुंदर. की ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीचं आई वडिलांवर जास्त प्रेम असणं हे चूक कसं म्हणू शकताय. एखाद्या व्यक्तीचं कौटुंबिक संघर्षाकडे जास्त ओढा असला, तिथं त्याला त्रास द्यायचा नसला तर तोही चुकीचा नसतो, पण समाजाच्या नजरेत तो 100% चुकीचा असतो. त्यामुळं याबद्दलच मी हे सगळं एकदा लिहिलं होतं. आणि बरेच असे सुद्धा रिलेशन्स आहेत जे संपतात पण त्यांना एक आधार असतो, तो म्हणजे पुढच्या जन्मी. बऱ्याचदा असं म्हणताना अरे ऐकलं वा, हो. लोकांना की मे बी इन नेक्स्ट लाईफ. Right. तर याबद्दलच मी एकदा असं लिहिलं होतं की भाकड कथा आहेत सगळ्या, पण ही पुनर्जन्माची भाकड कथा खरी व्हावी. ही पुनर्जन्माची भाकड कथा खरी व्हावी, निदान पुढच्या जन्मात ती माझ्या व्हावी. पुन्हा पावसाची सर बरसावी, मी जावं भिजत आणि तिला माझी छत्री द्यावी. पुन्हा ती त्याच वर्गात बसावी, साध्या स्वच्छ कपड्यात तितकीच सुंदर दिसावी. यंदा मात्र तिच्या शेजारी मैत्रिणींची गर्दी नसावी. निदान त्या जन्मात एक तर माझी परिस्थिती थोडीशी चांगली असावी, किंवा मग तिच्या घरच्यांची फारशी अपेक्षा नसावी. या जन्मात फक्त पुण्यच करेन. या पुण्याचं फळ ईश्वर मला पुढच्या जन्मात देईल का? अग्नीच्या साक्षीनं निदान त्या जन्मात तुला माझं होता येईल का? निदान त्या जन्मात माझा वेळ कुठं वाया गेला हे माझ्या घरच्यांना कळावं, हे तुमची होणारी सून असं हक्कानं सांगायला मिळावं. भाजीतल्या भाजीला स्थान मेथीचंच असावं. पुढच्या जन्मीच्या उखाण्यात तुझ्या नावापुढं नाव फक्त माझं असावं. खूप प्रश्न अर्धवट सोडून गेलीस तू या जन्मात. एक एक करून तिनं प्रत्येक प्रश्नाची उत्तरं द्यावीत. ही पुनर्जन्माची भाकड कथा खरी व्हावी, निदान पुढच्या जन्मात ती माझी व्हावी. अरे वा, मस्त, खूपच सुंदर. अगदी लिटरली डोळ्यासमोर मला उभा राहतो ज्यावेळी तुम्ही वर्डिंग्स ते घेत होता. खूप छान. नेमकं काय उभं राहिलं ते आपण मला नंतर सांगा. आता मला वाटतं की तसं तुमचं तर लिखाण खूप आहे. 2 एकदम कॉमन टर्मिनॉलॉजी किंवा कॉमन शब्द की खरं आणि खोटं, त्याबद्दल खूप लिहिले. एखादी सिच्युएशन घेऊया, एखादं काम आहे की जे खरं बोलून करायचं असेल तर वेळ लागेल, आणि खोटं बोलून करायचं असेल तर लवकर होईल, पण कुठेतरी तुमचे एथिक्स कॉम्प्रोमाइज होतील. ह्याच्याबद्दल, ह्या सिच्युएशनबद्दल आता कसं होतं की बऱ्याच जणांना काय होतंय खोटं बोललं की, किंवा काय होते खरं बोललं की, ह्याच्याबद्दल खूप डिबेट्स आहेत. मग त्याच्याबद्दल तुम्ही असं काय लिहिले काय, खरं खोटं याबद्दल? नाही, याबद्दल मी लिहिलेलं नाही, पण याबद्दल माझ्या काही गोष्टी क्लिअर आहेत. म्हणजे माझं असं मत आहे की ही एकच गोष्ट असेल ज्यामध्ये माझ्या मनामध्ये अजून संघर्ष चालू आहे की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. मनुष्य तोच आहे जो
अनुभवाने बनतो किंवा वाचनातनं बनतो. आणि माझं असं आहे की मी फार स्पिरिच्युअल वाचन करण्याचा प्रयत्न करतोय. जर महाभारत आपण वाचलं तर त्यामधनं एक गोष्ट कळते की असत्याच्या धाग्यानं सत्याची दोरी बांधणे हे धर्मात मोडतं असं कुठेतरी वाटायला लागतं. म्हणजे श्रीकृष्णाने अश्वत्थामा मेला हे अफवा टाकून परत तो अश्वत्थामा नावाचा हत्ती होता, किंवा कौरवांच्या बाबतीत जे कमरेला कापड बांधायला लावलं, मग हे सगळं करून साध्य काय झालं तर धर्माची प्रतिष्ठापना झाली. कारण कौरवांचा विजय जर झाला असता तर या देशाच्या आणि जगाच्या इतिहासात म्हणजे आपल्या देशाच्या इतिहासामध्ये तर कोण स्त्रीला हात लावताना घाबरलं नसतं. एक संदेश पिढ्या दर पिढ्या पुढे जायचा होता की स्त्रीला इच्छेविरुद्ध हात लागला तर ईश्वर स्वतः अवतार घेतील आणि त्याचा प्रतिशोध घेतील. हा संदेश कुठेतरी जनमानसामध्ये जाणं महत्वाचं होतं. आणि मला असं वाटतं ना, हे सगळ्या स्टोरीज रिटन बाय युनिव्हर्स आहेत. म्हणजे युनिव्हर्सनं त्याच्या स्वतःच्या चांगल्यासाठी हे सगळं लिहून घेतलेलं असावं. ते खरं झालंय नाही झालंय खरं व्हायची सुद्धा गरज नाही. त्यातनं प्रेरणा घेणं आणि स्वतःला एक माणूस म्हणून इम्प्रूव्ह करणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे आपला हेतू काय आहे हे या सगळ्यामध्ये फार महत्वाचं आहे. म्हणजे अगदी खरं खोटं याची सुरुवात करून मी एकदा असं गमतीत लिहिलं होतं की खरं खोटं कळत नव्हतं तर दोन्ही दगडांवर पाय टाकून ठेवला होता. योग्य वेळी येईपर्यंत जवळचा हर एक पत्ता झाकून ठेवला होता. क्षणात बदलला निकाल कुस्तीचा कारण वस्तादाने एकडावर राखून ठेवला होता. अरे वा. म्हणजे मी हे पवार साहेबांबद्दल लिहिलं होतं. पण हेच आहे की काय खरं काय खोटं, कोण चुकीचं कोण बरोबर, हे सगळं ठरवणारा वर कैलासावर ध्यान करत बसलाय. त्याची चिंता आपण करू नये. प्रामाणिकपणे जे खरं वाटतंय, जे सत्यासाठी आहे त्याबद्दल काम केलं पाहिजे. पण हे करत असताना नीतिमत्ता ढासळू न देणं हे कुठंतरी आपल्याला बाकीच्यांपेक्षा वेगळं बनवतंय किंवा ती आपली आयडेंटिटी असली पाहिजे असं मला याबद्दल नक्कीच वाटतं. अरे वा, खूपच छान. नाही, मस्त. मला वाटते खरं खोटं फक्त इतके दोन सोपे शब्द नसून मला वाटते खूप मोठी ताकद आहे जमात सुद्धा. आता मला वाटते वेदना आणि मोह ह्या एक दोन मला वाटते महत्वाच्या सध्या यूथमध्ये टर्मिनॉलॉजीज आहेत. त्याच्यावर फारसं मला वाटत नाही की लिहिलं असेल किंवा मला तर ते ॲटलिस्ट आलं नाही माझ्या वाचनात किंवा बघण्यात. त्याच्याबद्दल कधी काय लिहिले? की मी अनेक वेदनांना माझ्यासोबत खेळताना बघितलंय. मी अनेक मोहांना माझ्यासोबत माझ्यासमोरच पळताना बघितलंय. वेदनेसोबत खेळताना कधी हरलो नाही आणि मोहांच्या मागून कधी पळलो नाही. मला असं वाटतंय वेदनांना घाबरणारा माणूस हा फार जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर तलवारीला घाबरायचं ठरवलं असतं, मदमस्त सत्तेला घाबरायचं ठरवलं असतं, तर आज 350 वर्षानंतर त्यांचं नाव निघलं नसतं. व्यवस्थेला प्रश्न विचारताना संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर असतील, ह्या संत परंपरेनं जर थोडं जर इकडे तिकडे केलं असतं तर छत्रपती शिवाजी महाराजांना मावळी सुद्धा मिळाली नसते. हे प्रत्येकाचे कर्म आहेत जे करत असताना जो न घाबरता तत्वांना चिटकून राहतो त्याला मी मगाशी जसं म्हणलं कदाचित त्याची दखल सध्याची परिस्थिती घेणार नाही, सोशल मीडिया घेणार नाही, पण या देशाचा इतिहास मात्र त्यांना त्यांची आठवण काढल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. म्हणजे आजही तुम्ही समाजासाठी काहीही करा, समाज लक्षात ठेवत नाही अशी एक निगेटिव्हिटी युथमध्ये आहे. पण त्यांनी मला असं वाटतं कधीतरी भीमगीत ऐकावं. म्हणजे तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांचे सह्या आहे. त्यांचा जन्माचा उल्लेख होता नाही का, भयाला रात्रीला गोड सोपानं पडलं, इथपर्यंत त्यांचे झालेले उल्लेख. हे कुठंतरी समाज तुम्हाला लक्षात ठेवतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे असतील, आजही प्रत्येक भाषणामध्ये संत तुकाराम महाराजांचा आदरानं होणारा उल्लेख असेल, याच गोष्टींची साक्ष देतात की जर तुम्हाला जन्मून काम करून असंच मरून जायचं असेल तर त्यासाठी काय करावं हे कुणी काय सांगायची गरज नाही. पण जर एक असाधारण स्वप्नाचा पाठलाग करायचा असेल तर वेदनेशी मैत्री करावी लागेल आणि मोहांना त्यागणं हे तुमच्यात आलं पाहिजे. ना सन्मान का मोह ना अपमान का भय. अरे वा. या महादेवांच्या जसे कोट हिंदीमध्ये वाचला होता त्या पद्धतीनं वैराग्याच्या भावनेने ज्याने ज्याने काम केलंय त्यांना वर्तमानानं जरी नसेल दिलं त्यांच्या तर फार काळ उठून गेल्यानंतर इतिहासानं मात्र नक्की त्यांच्या पदरात काहीतरी टाकलं. मस्त. आज ह्या जनरेशनमध्ये तुम्हाला असं कुठेतरी वाटते की सोनं, चांदी, डायमंड ह्याच्यापेक्षा कुठेतरी निष्ठा, लॉयल्टी ही खूप महाग होत चालली. याच्यावर तुमचं काय ओपिनियन आहे? नाही, तुम्ही जर इतिहास वाचला म्हणजे
अनेकदा मी असं म्हणतोय, ऐकतोय लोकांकडनं की आज राजकारण घाण झालंय, आज समाज असा झालाय. प्रत्येक वेळी समाजाची हीच तक्रार आहे की समाज असा आणि समाज तसा आहे. अगदीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात सुद्धा सुराजी पेशव्यांचा उल्लेख आहे, तानाजी पंतांचा उल्लेख आहे, बरोबर, रांझ्याच्या पाटलांचा उल्लेख आहे. समाजामध्ये ह्या दोन्ही वृत्त्या प्रत्येक वेळी होत्या. ज्यांना काय करता आलं नाही त्यांनी त्यांच्याकडे बोट केलं, आणि ज्यांच्यामध्ये धमक होती त्यांनी ह्या कशाचीही पर्वा न करता काम केलं आणि ते यशस्वी झाले. त्यामुळं युथला हे सांगताना की निष्ठा, लॉयल्टी वगैरे, म्हणजे अगदीच मी तुम्हाला मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये मुद्दाम हा किस्सा सांगितला होता की महात्मा गांधी हे नेहमी म्हणायचे की माय लाईफ इज माय फिलॉसॉफी, किंवा बी द चेंज यू वॉन्ट टू सी इन द वर्ल्ड. जगामध्ये जो बदल घडवायचा आहे तो आधी स्वतःमध्ये घडवा. अगदीच तुम्हाला सांगतोय की लहान मुलगी आणि त्याची आई हे गांधीजींकडे आले आणि ती आई म्हणाली की माझ्या मुलगीला सांगा आणि ही फार गोळ खाते, तुम्ही जर सांगितलं तरी खाणार नाही. गांधीजी म्हणले ठीक आहे सांगतो, पण 3 महिन्याने. 3 महिन्यानंतर आल्याने गांधीजींनी सांगितलं, तिला बघितलं बरोबर की बाबा तू गुळ खायचा ना, गुळ खाणं वाईट आहे. परत जाताना आईने विचारलं की मग 3 महिने कशाचे घेतले. त्यावेळेस गांधीजी म्हणाले की मी 3 महिने आधी स्वतः गुळ खायचो, आता पहिल्या 3 महिन्यात मी सोडलं आणि आता मला नैतिक अधिकार. अरे वा. त्यामुळं समाजाला तशा पद्धतीने बघत असताना किंवा आत्ताच्या कालखंडाला तशा पद्धतीने बघत असताना कुठेतरी माणसानं आरशामध्ये सुद्धा बघितलं पाहिजे, स्वतःमध्ये सुद्धा ते गुण आहेत का याची काळजी घेतली पाहिजे. आणि ते स्वतःमध्ये जर ते गुण असतील तर ते जगामध्ये नाही त्याची सुद्धा काळजी करू. म्हणजे सत्य असत्याशी केले मन ग्वाही, मानिले नाही बहुमत, असं संत तुकाराम महाराज म्हणायचे. त्यामुळे जर आपला मार्ग सत्याचा असेल तर सत्यवान लोक आजही जिवंत आहेत, जगामधला चांगुलपणा आजही जिवंत आहे. आणि माझी अशा एक मनाची धारणा आहे की ज्या वेळेस एखादा प्रॉब्लेम क्रिएट होतो या मातीमध्ये, त्यावेळेस तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा व्यक्ती सुद्धा ही मातीत जन्माला घालत असते. आणि अनेक महापुरुष आहेत, तत्कालीन कालखंडामध्ये त्यांची गरज होती आणि याच सह्याद्रीच्या मातीने त्यांना पैदा केले. त्यामुळं तसं निराशावादी राहणं अशी काही परिस्थिती नाही. अरे वा, छान. आता कोल्हापूर म्हणले की जास्त बोलत जाते आपल्या भाषेबद्दल, तीच तिखट वाटणारी भाषा थोड्या दिवसाला गोड वाटायला लागते. पण एक गोष्ट कॉन्स्टंट आहे की कोल्हापूरचं ह्युमर, त्याच्याबद्दल काय तुमचं ओपिनियन आहे? नाही, भाग बदलला की ह्युमर बदलतो असं माझं मत नाही, पण माझं असं मत आहे की ते स्पष्ट वक्ते जे असतात. त्यामुळे जर तुम्ही कोल्हापुरात असला तर शालेय जीवनात तुमचा अपमान बाहेरच्या ठिकाणांपेक्षा थोडासा जास्त होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर कोल्हापूरमध्ये असला तर एखाद्या ठिकाणी बसत असताना तुमची ही जागा माझी का तुझीवरनं वाद होण्याची लहानपणीच बरोबर शक्यता जास्त आहे. आणि ह्युमर ही सगळ्यातली पळवाट आहे. म्हणजे जर तुमचा फार कडाक्याचा अपमान झाला, करणारी व्यक्ती मोठी असते तुम्हाला परतून करता येत नसला तर तुम्ही ह्युमर नावाची गोष्ट आपोआप ते सहन करत राहिला तर ह्युमर नावाची आपोआप पळवाट सापडते. किंवा तुमचं फ्रस्ट्रेशन निघत नसलं, ह्युमरस तुम्ही कधी होताय जेव्हा फ्रस्ट्रेशन कुठेतरी साचून राहते. म्हणजे जर तुम्ही नीट बघाल तर ज्यानं संघर्ष जास्त केला त्याचं ह्युमर आपोआप जास्त आहे. मी अगदीच कोल्हापुरातलंच उदाहरण देतो. माझे सगळं शालेय जीवन मी अगदीच बारका प्रवास आहे, पण बागल चौकातनं प्रायव्हेट हायस्कूलपर्यंत आम्ही बऱ्याचदा बसनं गेलोय. थांबणारी बस असायची किंवा वडाप असायचा, तर आम्ही बस स्टेशनवर थांबलो होतो खासबागच्या, आणि अखंड स्टेशन म्हणजे तिथं बस थांबते 5 मिनिटं, सगळं स्टेशन एका गाडीची वाट बघत होतं. जवळपास 100 जण आम्ही, एक गाडी येत होती त्याची वाट बघत होतो. म्हणजे स्टेशनवरचे 100 जण ज्या गाडीची वाट बघतात ती गाडी सुद्धा येताना भरूनच आली. अरे बापरे. मग त्यातल्या कंडक्टरनं काय केलं, खिडकीतनं मान बाहेर काढली. त्याला काहीतरी सांगायचं असेल की बाबा मागून अजून एक गाडी लागली आणि ही गाडी पूर्ण भरली, तर तो एवढंच म्हणला की मागून अजून एक गाडी लागली. ते माझ्या शेजारचा म्हातारा फ्रस्ट्रेट झाला आणि त्याने प्रतिप्रश्न केला, ही गाडी काय फक्त सांगायला पाठवलं का? मग ही अशी पळवाट आहे. कदाचित त्याला शिवी द्यायची असेल पण ती ताकद त्याच्यात नसेल, ते वय नसेल किंवा ते त्याला सहन होणार नसेल, तर अशा वेळी जो बगल दिली ती ही ह्युमरची असते. अगदीच मी तुम्हाला मजा म्हणून सांगतो, मला तो किस्सा नंतर माझ्या बहिणीने सांगितलं, त्यावेळेस आठवत पण नव्हता. पण आबा एकदा कोल्हापूरला, म्हणजे माझे चुलते स्वर्गीय आबासाहेब एकदा इथं ह्याला आले होते सर्किट हाऊसला. अधिकारी आल्याने आम्ही 3 जण जेवायचं ठरलं आणि बरेच बारकी मुलं होते. आबा म्हणले सगळ्यांनाच बसवा एकत्र जेवायला. मी एक अधिकारी, आबा आणि बारकी बरीच मुलं असं आम्ही जेवायला बसलो. जेवायला बसल्यानंतर जेवण थोडंसं चांगलं असल्यामुळे माझं जास्तीचं लक्ष तिकडं.
आणि हे अधिकारी मग ते पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट बद्दल बोलायला लागले. आबांची चर्चा चालू होती की लहान मुलांना आधी स्वतः कळलं पाहिजे, मग त्यांना जे कळलं स्वतःतले चांगले गुण वाईट गुण या मुलांना माहित पाहिजे. बरोबर. हे कॉन्व्हर्सेशन चालू असताना पुढे त्यांनी सगळ्यांना एक प्रश्न विचारायला चालू केला की बाबा तुमच्यातले स्वतःतले 2 चांगले गुण सांगा आणि 2 वाईट गुण सांगा. बर. प्रत्येकानं आपापले गुण अवगुण सांगायला चालू केले. आणि थोडंसं माझा स्वभाव लहानपणापासून मी कुणाला तरी बोलून आवडावं असा नव्हताच. त्यामुळे माझं लक्ष स्वाभाविकच जेवणाकडे होतं. झालं काय, आपण 2-3दा मला टोकलं, "अरे काय करतोयस? ते बोलतात जरा त्यांच्याकडे लक्ष दे." आणि मी स्वभावाप्रमाणे त्यांच्याकडे दुर्लक्ष करून माझा जेवायचा कार्यक्रम चालू होता. आणि त्यात अचानक माझ्याकडे बोट केलं आणि मला म्हणले, "तू तुझ्यातला चांगला 2 गुण सांग आणि 2 वाईट गुण सांग." आम्ही सगळे जेवत होतो. बर. मी त्यांना एकच चांगला गुण सांगितला, त्यांनी दुसरा विचारलाच नाही मला. असं त्यांना काय गुण पहिलाच चांगला गुण हा सांगितला की मी जेवताना अजिबात बोलत नाही. त्यामुळे आता हे कदाचित मला त्या अधिकाऱ्यांचा तात्पुरता राग आलेला असावा, पण त्या बरोबर. अधिकाऱ्यांना सरळ ते बोलले ही माझी त्यावेळची परिस्थिती नव्हती, ताकद नव्हती. Right. ती पळवाट म्हणजे ह्युमर. त्यामुळे कोल्हापूरमध्ये ह्युमर, आणि मी अगदीच तुम्हाला अलीकडचा किस्सा हा मी डोळ्यांनी नाही बघितला, मी ऐकलेला कुठेतरी किस्सा आहे की गणपतीच्या सीझनला रात्री 2 वाजता पुढं मुलं फुटबॉल खेळत होते. हम्म. आणि तो फुटबॉल एका महिला पोलिसांना लागला आणि ती फौज घेऊनच आली अरे बापरे. ते काट्या मारायच्या हिशोबाने. आणि हे होत असताना सगळी मुलं घाबरून त्या मांडवात गेली आणि मांडवाचा पडदा लावून घेतला. बरोबर. पोलिसांची पंचायत अशी झाली की यांना बाहेर काढायचं म्हणलं तर मांडवाला हात लावायला लागला. रिलिजियस कॉन्फ्लिक्ट होऊ शकतील म्हणून पोलीस पत्रा वाजवत होते. आणि पोलीस पत्रा वाजवताना विचारते ते आत कोण आहे, आत कोण आहे? आणि आतल्या एका मुलगीनं उत्तर दिलं, आत गणपती आहे. मग हे तुम्हाला समजते, म्हणजे हे सगळे तुम्हाला किस्से सांगण्याचा मथितार्थ हाच आहे की हे सगळ्या बघायला आहेत आणि ज्यांनी सहन केलं, म्हणजे ही ह्युमर हे इनबिल्ड असतो, या गोष्टीवर माझा फार कमी विश्वास आहे. तो या घटनांमुळे आपोआप डेव्हलप होत जातो. आता आपलं चॅनल की युके फोकस्ड चॅनल आहे. मी बघतो की बरेच जण आपलं सगळं पणाला लावून युकेला येतात, भरपूर कष्ट करतात, हॉटेलमध्ये काम करणार, मग ते जॉबचं रिजेक्शन वगैरे. मग त्यासाठी 2 शब्द मला असे तुमच्याकडून ऐकायचे आहेत की उद्या एखादा युके असू दे किंवा बाहेर कुठल्या पण अब्रॉड कंट्रीजमध्ये की त्याने ते बघितलं, त्याला कळेल की वेळ लागेल पण माझा विजय नक्की होईल. असे 1-2 शब्द मला तुमच्याकडून ऐकायचे. माझं असं मत आहे की डेस्टिनीचा विचार न करता प्रवासाचा आनंद की माणसाला घेता आला तर त्याला जगता आलं. कारण तुम्ही कुठलीही चांगली नाटक घ्या, कुठलेही सुपर हिरोचा एखादा मूवी घ्या किंवा एखादी कुठली अशी गोष्ट घ्या, त्याचं एंडिंग असंच आहे की शेवटचे 20% त्याच्या आयुष्यात चांगलं होते. मग तुम्ही शक्तिमान जर घेतला बरोबर. तर 80% तो गंगाधर आहे आणि 20% शक्तिमान आहे. Right. तुम्ही स्पायडरमॅन जर घेतला तर 80% मूवी पर्यंत त्याच्यावर वाईटच व्हायला लागलं, शेवटी मग त्याला स्पायडरमॅन म्हणून काहीतरी विजय मिळतात. आयुष्याचं सुद्धा असंच आहे. ज्याचा मी स्पायडरमॅन या गोष्टीवर विश्वास आहे त्याला येणारे अडथळे म्हणजे फक्त एक स्टोरी चांगली व्हायला लागली असं तो घेणार. मग या सगळ्याबद्दल असं माझं मत आहे की झगडतं राहिलं पाहिजे. या झगडण्याबद्दलच मी एकदा असं लिहिलं होतं की नसेलच नशिबात महासागर सुखाचा तर आपण थेंबा थेंबाने तळे साचवत जाऊ, कोरड्या गळ्यांची तहान भागवत राहू, झगडत राहू. पडकस घर गळणारा छप्पर, फाटकं धोतर, उसवलेली चादर, छोट्याशा झोपेत स्वप्न मात्र मोठंच पाहू, झगडत राहू. उधळणारे घोडे, विखुरलेलं सैन्य, घायाळ मन, जखमी तन, संघर्षाची चादर गाठीला बांधुनी मरण पाठीला, गनिम अडवत राहू, झगडत राहू. परिस्थितीच्या वादळांना येऊ द्या, त्यात भीतीच्या कचऱ्याला वाहू द्या, निश्चयाच्या झाडाच्या मुळाला मात्र तसंच घट्ट राहू द्या. ढाल तलवारीच्या जातीतले, युद्धाच्या मातीतले, दगड आणि धोंड्यातले पैदास आपले. संकटाच्या वाऱ्याला सुद्धा मनगटाचा जोर दाखवत राहू, झगडत राहू. आयुष्याच्या कोऱ्या कागदावर जिद्दीच्या शाहीनं शौर्याचा अध्याय रगडत राहू, झगडत राहू. मस्त. अक्षरशः माझी मला जर्नी सुद्धा डोळ्यासमोर आहे. खूपच भारी, मस्त Thank you, वाटलं thank ऐकून. you. आणि आय होप की हे बघून एखाद्याला अजून शक्ती मिळेल, ताकद मिळेल की झगडत राहिलं पाहिजे. आजच्या जनरेशनसाठी कोणतरी आयडल असणं किती महत्वाचं आहे आणि का? नाही, आयडल असणं ही काळाची गरज आहे. ह्याला कारण असं आहे की मनुष्य असा हे आहे की त्याला कशाचा तरी आधार लागतो आणि कशाचाच नसला तर मनुष्याने देवाचा आधार घेतला. भीतीला सुद्धा बऱ्याचदा स्वभाव भीतर असेल तर भीतीला सुद्धा एखाद्याचा आधार लागतोय. मग कोणच नव्हतं त्यावेळेस लोकांनी भूताला घाबरायचं ठरवलं. मनुष्य असा आहे की त्याला आयडलची गरज आहे. म्हणजे तुम्ही अगदीच नीट बघितलं तर आता मुलांनी इंस्टाग्रामवर बघून गुन्हेगारी चालू केली.
कारण त्यांना तो बरोबर. आयडलाइज करणं हा माणसाचा स्वभाव आहे. म्हणजे अगदीच बुद्धांना आयडलाइज केलेलं दिसतंय गांधींना आयडलाइज केलेलं दिसतंय मार्टिन लुथर किंगच्या बरोबर. अनुयायी तिकडे वाटले. परत भारतरत्न ज्यांना दिला गेला ते अगदी नेल्सन मंडेला सुद्धा, त्यांना भारतरत्न, ते बरोबर. सुद्धा महात्मा गांधींच्या अनुयायी आहेत. म्हणजे ज्यांना ज्यांना तुम्ही एक नामांकित व्यक्ती म्हणून बघताय त्यांनी जीवनामध्ये त्यांच्या कोणाला तरी आयडलाइज केलेलं दिसतंय. अगदीच मला आता त्यांचं नाव आठवत नाही, पण गांधीजींचे सुद्धा असे 1-2 आयडल होते. ते फार फेमस नव्हते. म्हणजे सचिन तेंडुलकरांचे गुरु कोण? तर ते फार चांगले क्रिकेट खेळत असतील असं, किंवा तेंडुलकरच्या लेवलचे खेळत नसतील, पण त्यांच्यामुळे तेंडुलकर घडले सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे आयडल असणं म्हणजे ज्याच्या डोक्यावर गुरुचा हात असतो त्याला राशीतला शनी सुद्धा त्रास देऊ शकत नाही, असं मी एकदा कुठेतरी बोललो होतो. पण ते खरं आहे. त्यामुळे एक गुरु असला पाहिजे असं माझं मत आहे. आणि तुमचा आयडल कोण आहे आणि का? म्हणजे एक आयडल अशी एक कॉन्सेप्ट मला थोडीशी हे वाटते. ठीक आहे, 2 सांगा. आकड्यांचा विषय नाही, पण जर मी लिहितोय तर माझा लिहितानाचा आयडल वेगळा आहे. जर मी एखादी गोष्टीचं मनन करतोय, चिंतन करतोय, तर त्या बाबतीतला आयडल वेगळा आहे. कारण मुळात माझा घरचा आयडल जो आहे ते स्वर्गीय आबासाहेबांनीच मला शिकवून दिलं की एक आयडल असण्याची गरज नव्हती, कारण त्यांचा कोण एक नव्हता. म्हणजे आबांच्या विधानसभेच्या भाषणांबद्दलचा आयडल जर बघितलं तर ते वेगळे होते. आबांच्या कामामध्ये काम करण्याच्या प्रक्रियेमध्ये आयडल वेगळे होते. किंवा मनुष्य असा आहे की प्रत्येकाच्यात म्हणजे एक कुठलं जर नाव घेतलं तर त्याच्यातले सगळे गुण आत्मसात करावेत असे नसतात. नाही, बरोबर. किंवा सगळेच टाकून की एखाद्याला तुम्ही तुच्छ समजत असला तर त्याच्यातले सुद्धा प्रत्येक गुण जुगारून द्यावे असे सुद्धा नसतात. आणि शिष्यात दम असला तर तो एकलव्याला फक्त एक हे सुद्धा द्रोणाचार्यांचा पुतळा सुद्धा पुरेसा होता शिकवायला. बरोबर. शिकणाऱ्याचे दम पाहिजे. त्यामुळं मला असं वाटतं की एक आयडल असण्याची गरज नाही किंवा एक नावाची गरज नाही, पण कुणाला तरी आपण गुरु मानावं ही नम्रता विद्यार्थ्याची जी आहे ती जिवंत राहणं मात्र फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. बरोबर. तर अशीच आपण राहुल दादांबरोबर चर्चा सुरू ठेवू पण आपल्या नेक्स्ट पॉडकास्टमध्ये.